नाही, राज ठाकरे यांनी आपल्या भाषणामध्ये कोस्टल रोडला विरोध केला। ते म्हणतात की कोस्टल रोडचा उपयोगच होणार नाही। मला आठवतं सन्माननीय राज ठाकरे यांनी पुण्यामध्ये एक भाषण केलं होतं आणि त्याने सांगितलं होतं की पुणे मेट्रोचा काही उपयोग होणार नाही, पुणे मेट्रोमध्ये कोण प्रवास करणार आहे। आज आपण बघतो सर्वाधिक फायदा पुणेकरांना पुणे मेट्रोचा झालाय। आज पुणे मेट्रो भरगच्च भरलेली असते, मोठ्या प्रमाणात पुणेकरांचा प्रतिसाद मिळतोय। पुणे मेट्रोमध्ये मोठ्या प्रमाणात पुणेकर प्रवास करताना दिसतोय। राज ठाकरे यांना चुकीची माहिती त्यांचं भाषण लिहून देण्याकडनं दिली जाते। म्हणजे पुणे मेट्रो बद्दल तसंच आहे, कोस्टल रोड बद्दल तसंच आहे। कोणीतरी सन्माननीय राज ठाकरे यांना चुकीचं ब्रीफिंग देतं आणि त्या चुकीच्या ब्रीफिंगच्या आधारे राज ठाकरे कदाचित भाषण करत असतील। त्यामुळे लोकांचे मुद्दे काय आहेत, लोकांना काय वाटतं हे राज ठाकरे यांच्यापर्यंत पोहोचत नाही। अशा पद्धतीमुळे त्यांनी ही सरकारवर टीका केली। आपण बघतोय की कोस्टल रोड झाल्यापासून दक्षिण मुंबईमध्ये बांद्र्यापासून आपल्याला 20 मिनिटांमध्ये पोहोचता येतं। पूर्वीच त्याला जवळपास 1 तास लागायचा आहे। आता आपल्याला एअरपोर्ट पर्यंत मेट्रोने 30 मिनिटांमध्ये जाता येतं। पूर्वी 2-2 तास एअरपोर्ट पर्यंत जायला लागायचं। हे सगळं जाळं उभं करण्याचं काम देवेंद्रजी फडणवीस यांनी केलंय आणि हे सगळं मुंबईकरांच्या हितासाठी आहे।